गुड मॉर्निंग एवरीवन। टुडे आई एम गोना डील विथ अ शॉर्ट स्टोरी रिटन बाय स्टीफन लीकॉक, दैट इज माय फाइनेंशियल करियर। बट बिफोर गोइंग इनटू डिटेल, लेट्स सी वन अ स्टडी। इट इज डन बाय सम फॉरेनर्स और स्टूडेंट्स। द नेम ऑफ दिस जर्नल इज पर्सनैलिटी एंड इंडिविजुअल डिफरेंसेस। एंड देयर इन दैट जर्नल the student published one study or one report. It is done on 1,068 Spanish adults aged between 18 to 65. They analyzed their types of humor using the Spanish version of the humor styles questionnaire. A 32 item self report inventory first developed in 2000 by Rod Martin and Patricia Doris. One of the most defining outcomes of the study was the acknowledgement that the use of self-deprecating humor doesn't necessarily have negative connotation as previously thought. So what is it? Self-deprecating humor doesn't necessarily have negative connotations. See, kai vyaktin na अशी एक सवय असते किंवा त्यांचा तो नेचर असतं की ते स्वतःच हसू करून घेतात, त्यातून त्यांना एक वेगळाच आनंद भेटतो आणि त्या आनंदातून ते स्वतःही सुखी होतात आणि दुसऱ्यांनाही सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतात. सो हिअर इन द शॉर्ट स्टोरी स्टीफन लीकॉक डिड अ सेम थिंग. ही वॉज टॉकिंग अबाउट अ मॅन who is working in some firm, and that firm increases his payment, and he wanted to deposit that increased payment in a bank. And what is happening there is this short story. So let's see about Stephen Leacock. He was a Canadian humorist who employed his creative genius to satirize the absurdities in human world. So what is the meaning of absurdity? Absurdity means nirarthakta hai jeevanat, ji energy nirarthakta hai ti lokancha murkhapana hi manu shakto, lokancha hasyaspad vagnuk hi manu shakto. He was an educator, lecturer, essayist and an author of more than 30 books. Early in his career, Leacock focused on fiction and humor. His stories first published in magazine Canada and the United States, and later in novel form. He was very popular around the world. It was said in 1911 that more people had heard of Stephen Leacock than of Canada. In later life, Leacock wrote on the art of humor writing and published biographies of Mark Twain and Dickens. Mark Twain was American writer, Dickens is a British writer. In the present story, the writer humorously presents a person first experience in the bank. He amuses the readers by exposing the narrator's tension and stupid actions inside the bank. There is a much fun and laughter when the narrator makes a clown of himself through the words and his behavior. You may have watched the videos of Charlie Chaplin and the Indian comedians. What they did, they make fun of themselves and try to give their audience a laughter, a laugh. So it is their way of enjoying life. Now let's see. When I go into a bank, I get nervous. That man became nervous. Why? Because he is entering into a bank. I think he never entered in a bank. The clerks make me nervous. The little windows at the counters make me nervous. The sight of the money makes me nervous. Everything makes me nervous. त्याला प्रत्येक बाबतीमध्ये नर्वसनेस जाणवतो, तो नर्वस होतो
की ज्या वेळेस तो त्या बँक मध्ये एंट्री घेतो, तेथील क्लार्क त्याला नर्वस बनवतात, तेथील विंडोज असतील, तेथील पैसा असेल, तो त्याला नर्वस बनवतो. एव्हरीथिंग मेक्स मी नर्वस. द मुमेंट आय गो थ्रू द डोअर ऑफ अ बँक अँड अटेम्प टू डू बिझनेस देअर, आय बिकेम एन इरिस्पॉन्सिबल फूल. ज्या वेळेस तो त्या बँकेमध्ये जातो, त्या बँकेच्या दरवाज्यामध्ये जातो, तिथे काही बिझनेस करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस तो एक अजबाबदार फूल मूर्ख बनतो. आय न्यू दिस बिफोर आय वेंट इन. त्याला सर्व काही माहीत आहे, बट माय सॅलरी हॅड बीन रेज्ड बाय $56. पण तो त्या बँकेत का जातो? बिकॉज हिज सॅलरी हॅड बीन रेज्ड टू $56 अ मंथ. And he failed, I failed that the bank was the only place for it. So, he wanted to deposit that increased or raised salary in a bank. So, I walked with a dragging feet and looked shyly around at the clerks. I had an idea that a person about to open an account was obliged to consult the manager. So, to the bank came there. एंट्री करतो, लुक शायली अराउंड ॲट द क्लार्क्स, जे बँकेमध्ये असणारे जे काही क्लार्क्स आहेत त्यांच्याकडे तो लाजीरवाण्या चेहऱ्याने पाहतो. आय हॅड अन आयडिया दॅट अ पर्सन अबाउट टू ओपन अन अकाउंट वॉज ऑब्लाइज टू कन्सल्ट द मॅनेजर. त्याला अशी कल्पना येते की ज्याला बँकेमध्ये अकाउंट ओपन करायचं आहे त्यांनी बँकेच्या मॅनेजरशी कन्सल्ट केलेलं योग्य ठरेल. आय वेंट up to a counter marked accountant. The accountant was a tall, cool fellow. The very sight of him made me nervous. My voice was deep and hollow. So, the accountant marked aslelya ijavar jato, tyala ek tani special shabd use kelela hai, wicket, ek choti si khidki. I went up the counter marked accountant. The accountant was tall. तो अकाउंटंट उंच कूल फेलो होता. द व्हेरी साइट ऑफ हिम मेड मी नर्वस. त्याला पाहता क्षणीच, त्या अकाउंटंट कडे पाहता क्षणीच हा आपला व्यक्ती नाराज झाला. माय व्हॉइस वॉज डीप अँड हॉलो. त्याचा स्वतःचा व्हॉइस डीप अँड हॉलो झाला. कॅन आय सी द मॅनेजर, आय सेड अँड ऍडेड सोलमली. अलोन, आय डोंट नो व्हाय आय सेड अलोन. तो त्या अकाउंटंटला मग विचारतो, मला अकाउंटंटला पाहायचं आहे, मला अकाउंटंटला भेटायचं आहे एकटेच. तो हा विचार करतो की त्यांनी हा एकटेच हा शब्द का वापरलेला असेल. द अकाउंटंट रिप्लाइड, सर्टनली सेड द अकाउंटंट अँड फेस्ड हिम. तो त्या व्यक्तीला अकाउंटंट त्या मॅनेजरकडे घेऊन जातो. द मॅनेजर वॉज ब्रेव्ह काम मॅन. मॅनेजर हा एक शांत स्वभावाचा व्यक्ती आहे. I held my $56 clutched in a screwed up ball in my pocket. त्यांनी त्याचे जे काही पैसे आहेत ते गुंडाळून असं त्याचा एक छोटासा बॉल करून रोल करून पॉकेटमध्ये ठेवलेले आहेत. आर यू द मॅनेजर, आय सेड. गॉड नोज आय डिडंट डाऊट इट. सो सी दिस ह्युमर. अकाउंटंटला विचारतो की मला मॅनेजरला भेटायचं आहे. अकाउंटंट त्याला मॅनेजर समोर घेऊन जातो आणि तिथे गेल्यानंतर हा प्रश्न विचारतो, आर यू द मॅनेजर. सी दिस स्टुपिडिटी. यस, ही सेड. तो बिचारा मॅनेजर म्हणतो, हो मीच अकाउंटंट आहे. कॅन आय सी यू, आय आस्क्ड अलोन अगेन. परत एकदा तो म्हणतो त्या मॅनेजरला, मला तुम्हाला एकट्यालाच भेटायचं आहे. आय डिडंट वॉन्ट टू से अलोन अगेन, बट विदाउट इट द थिंग सीम्ड ऑब्व्हियस. त्याला ती गोष्ट करायचीच होती म्हणून तो त्या मॅनेजरला म्हणतो, कॅन आय सी यू अलोन. द मॅनेजर लुक ॲट मी इन सम अलार्म. तो एका वेगळ्याच दृष्टीने त्या व्यक्तीकडे बघतो मॅनेजर. ही फेल दॅट आय हॅड अ टेरिबल सिक्रेट टू रिवल. त्या मॅनेजरला असं वाटतं, विचार येतो की याच्याकडे काही असं टेरिबल असं सिक्रेट तर नसेल ना. कम इन हिअर, ही सेड अँड लेड द वे टू प्रायव्हेट रूम. ही टर्न द की इन द लॉक.
तो मॅनेजर त्याला एका प्रायव्हेट रूम मध्ये घेतो आणि त्या दरवाजाची चावी लावून टाकतो. वी आर सेफ फ्रॉम इंटरप्टिंग हिअर, ही सेड सिट डाऊन. मॅनेजर त्या व्यक्तीला म्हणतो की आपण इथे कोण आपल्याला इथे कोणीच इंटरप्ट करणार नाही, आपण इथे व्यवस्थित बोलू. वी बोथ सॅट डाऊन अँड लुक्ड ॲट इच अदर. आय फाउंड नो व्हॉइस टू स्पीक. ते दोघे जण बसतात आणि त्या व्यक्तीला जाणवते की आपल्याकडे आता बोलायला काहीच आवाज नाही किंवा काही शिल्लक नाही. यू आर वन ऑफ पिंकरटन्स मॅन आय सपोज, ही सेड. तो मॅनेजर त्या व्यक्तीला म्हणतो, आर यू वन ऑफ द पिंकरटन्स मेन? सो हु इज दिस पिंकरटन? सो पिंकरटन वॉज अ ब्रिटिश स्पाय. इट वॉज अ कंपनी हु इज स्पाइंग पीपल. तो त्या मॅनेजरला वाटतं की तो पिंकरटनचा स्पाय तर नाही ना. ही हॅड गॅदर्ड फ्रॉम माय मिस्टेरियस मॅनर दॅट आय वॉज अ डिटेक्टिव्ह. आताशानीच त्या मॅनेजरला वाटलं होतं की हा एक डिटेक्टिव्ह असेल, म्हणून त्यांनी तो डायरेक्टली प्रश्न केला दॅट यू आर वन ऑफ पिंकरटन्स मेन आय सपोज. आय न्यू दॅट ही वॉज थिंकिंग अँड इट मेड मी वर्स. तो माझ्याबद्दल काहीतरी विचार करत होता तो मॅनेजर आणि त्याला त्याचं दुःख वाटलं. आता माझं पुढं काय होईल? नो, नॉट फ्रॉम पिंकरटन, आय सेड, सीमिंग टू सजेस्ट दॅट आय केम फ्रॉम अ रायव्हल एजन्सी. तो म्हणतो की नाही, मी त्या पिंकरटन मधून नाही आलेलो, पण त्याच्या रायव्हल एजन्सीतून आलेलो आहे. द सेम थिंग, रायव्हल एजन्सी असेल तर म्हणजे काय, ती पण एक डिटेक्टिव्ह एजन्सी असू शकते. टू टेल द ट्रूथ आय वेंट ऑन as if I had been tempted to lie about it. I am not a detective at all. I have to come to open an account. I intend to keep all my money in this bank. To pude jaun tyala sangto mi tumhala khare satya sangtoy ki mala sorry mi ek detective nahi, mala tumcha banke madhe ek account open karaycha ahe ani tyamadhe majhe sarva paise ठेवायचे आहेत. द मॅनेजर लुक्ड रिव्हील्ड बट स्टील सिरियस. त्या मॅनेजरनी एक सुटकेचा असा श्वास घेतला, वाचलो मी. ही कन्क्लुडेड नाव दॅट आय वॉज अ सन ऑफ बॅरन रॉथ चाइल्ड ऑर अ यंग गोल्ड. मॅनेजर असा निष्कर्ष काढतो की मी एक बॅरन रॉथ चाइल्डचा मुलगा आहे. So Byron Rothschild is a banker, rich man, or young gold. He is also a rich man. A large amount, I suppose, he said. Manager tanna tya vyaktila vicharto ki tumhala large amount amcha bankemadhe deposit karayche ahe ka thevayche ahe ka. Fairly large, I whispered. Halus kuzbut to dabkya swaramadhe mhanto, fairly large. I propose to deposit $56 now and $50 a month regularly. हळूच त्या मॅनेजरला सांगतो की मला तुमच्या बँकेमध्ये $56 आत्ता डिपॉझिट करायचे आहेत आणि $50 अ मंथ रेग्युलरली. आणि प्रत्येक महिन्याला $50 मला तुमच्या बँकेमध्ये डिपॉझिट करायचे आहेत. तो वेन that manager asked him a large amount, that man said fairly large. खूपच लार्ज, चांगल्या प्रमाणात मोठी रक्कम मी गुंतवणार आहे. आणि ज्या वेळेस तो बोलतो आय प्रपोज टू डिपॉझिट $56 नाव अँड $50 अ मंथ रेग्युलरली. इमिजिएटली द मॅनेजर गॉट अप अँड ओपन द डोर, ही कॉल्ड द अकाउंटंट. मॅनेजर उठतो, दरवाजा उघडतो आणि त्या अकाउंटंटला बोलवतो. ओके, टिल नाऊ व्हॉट वी हॅव सीन दॅट देअर वॉज दिस मॅन हू वॉन्टेड टू डिपॉझिट दिस $56 इन अ बँक. ही हॅज सो मेनी क्वेश्चन इन हिज माइंड. ही वॉज नर्वस. विथ हिज ऍक्शन्स द मॅनेजर थॉट दॅट ही वॉज अ स्पाय. विथ हिज टॉक the manager thought he was a rich man, but
nothing is like that. He was a simple man who had so many questions, and he tried to make the fool of himself. He thought that he doesn't know anything. And the manager was curious. The manager had suspect on him that he may be spy, and he was spying some details of a bank. That's why he took him in a private room. So this is the story. Till now we have studied. The latter part we will study in a next lecture. Thank you.